अनंत टी दे रिफ्रेश हमी। कुडाळ तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकीत 70.33% मतदान झालंय, तर पोटनिवडणुकीत 68.70% मतदान झालंय। याचा आढावा घेतलाय आमचे कुडाळ करेस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांनी। कुडाळ तालुक्यातील अंतिम जी आकडेवारी आहे ती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे। आज सकाळी 7:30 वाजल्यापासून पोटनिवडणूक आणि सार्वत्रिक निवडणूक असलेल्या गावांमध्ये जी आहे ती मतदारांनी मतदान केलं आहे। शेवटची जी सार्वत्रिक निवडणूक झाली यामध्ये कुडाळ तालुक्यात 5 ग्रामपंचायती होता। यामध्ये आतापर्यंत म्हणजे ह्या शेवटच्या वेळेपर्यंत 68.70% मतदान झालेलं आहे। तर पोटनिवडणुकीमध्ये कुडाळ तालुक्यात 2 ग्रामपंचायतीची प्रभाग 1 आणि प्रभाग 2 अशा गावराई आणि तेंडोली या ठिकाणी जी सदस्यांची निवड होती त्या ठिकाणी 57.93% मतदान झालेलं आहे। तर या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक असलेल्या प्रतिष्ठेतल्या समजल्या जाणाऱ्या हुमरमाळा वालावल या ग्रामपंचायतमध्ये 71.71% मतदान झालेलं आहे। वालावल ग्रामपंचायतीमध्ये 64.57% मतदान झालेलं आहे। अनाव वाडी हुमरमाळा या ठिकाणी 72.22% मतदान झालेलं आहे। तर भडगाव बुद्रुक या ठिकाणी 71.19% मतदान, तर वर्धे या ठिकाणी 67.49% मतदान जे आहे ते आतापर्यंत शेवटची आकडेवारी आहे ती कुडाळ तहसीलदार कार्यालयाकडनं आपल्याला प्राप्त झालेली आहे। उद्या सकाळी 8:30 वाजता जी आहे ती याची मतमोजणी होणार आहे आणि प्रस्थापितांना धक्का बसतोय का की प्रस्थापित आपली जागा राखण्यामध्ये यशस्वी ठरतात हे पाहावं लागणार आहे। कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, कुडाळ तहसीलदार कार्यालय, कुडाळ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।